नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, हृदयात मराठी रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण डाळिंबाची मिठाई बनवणार आहोत, राखीसाठी खास रेसिपी. आपण हे दोन डाळिंब घेतले, याचे आपण आता छान दाणे काढून घेऊया. दोन डाळिंबाचे दाणे आपण छान काढून घेतले, आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. यामध्ये पाणी नाही टाकायचं, असेच काढून घ्यायचे आहे. आपण आता हा ज्यूस काढून घेतला आहे, याला आता चाळणीने गाळून घेऊया, म्हणजे याच्यातलं जे जाडेपण आहे तो निघून जाईल. चाळणीने आपण गाळला, हा रस निघाला आपला आणि हा एक्स्ट्रा भाग बाहेर निघाला. यामध्ये आपण निंबूचा रस टाकूया. निंबूचा रस, निंबूच्या रसाने छान टेस्ट येते. साधारण एक वाटी हे हा रस आहे, याची अर्धी वाटी आपण कॉर्नफ्लावर यामध्ये मिक्स करूया. आता कढईमध्ये एक वाटी साखर आणि पाऊन वाटी पाणी हे छान मिक्स करून याच्यात पाक बनवून घेऊया आपण. हा आपला पाक छान तयार झाला आहे. यामध्ये मिश्रण आपण ढवळून घेऊया. कॉर्नफ्लॉर खाली बुडाला बसतो. मध्ये खाण्याचा लाल कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता हे मिश्रण आपण छान ढवळून घेऊया गाढा होतपर्यंत. हे बघा, आपलं मिश्रण छान गाढा झालाय. ताटाला तूप लावून आपण हे काढून घेऊया. ताटाला आपण तूप लावला आणि हे सगळं मिश्रण काढून घेतलं. आता रूम टेम्परेचर आपण सेट होण्यासाठी ठेवूया, किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. हे बघा छान सेट झालाय. आता याचे आपण बर्फ पाडून घेऊ. ही बघा आपली मिठाई रेडी आहे. तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.